कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मिरकरवाडा बंदरातील अनधिकृत बांधकामांवरती कारवाई केल्यानंतर मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचे बॅनर झळकले होते. काही लोकांनी हे बॅनर काढले होते, मात्र भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पुन्हा तिथे बॅनर लावल्याचं पाहायला मिळालं. पाहूयात. छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम अंगार है, बाकी सब अंगार है. नितेश राणे अंगार है, बाकी सब अंगार है. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. जो हिंदू की बात करेगा वही देश पे राज करेगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नितेश राणे जैसा कैसा हो, नितेश राणे जैसा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपति शिवाजी महाराज की जय. छत्रपति संभाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. जो हिंदू की बात करेगा वही देश पे राज करेगा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. हमारा नेता कैसा हो, नितेश राणे जैसा हो. हमारा नेता कैसा हो, नितेश राणे जैसा हो. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. हो दादा, सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी इकडे बघा. नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है. नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है. जो हिंदू हित की बात करेगा वही देश में राज करेगा. हिंदू हित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.